नमस्कार, मी राहुल लांडे, बेलापूर ग्राम पंचायत सदस्य। आज या ठिकाणी आमचे विभागाचे नेते विकासजी महाले, लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून गेले काही दिवस कोतुळ असेल, बेलापूर असेल, ब्राह्मणवाडा असेल, या विभागामध्ये या कोरोना परिस्थितीचा आढावा घेत असताना बेलापूर आरोग्य उपकेंद्र असेल, विभागीय रुग्णालय ब्राह्मणवाडा असेल, कोतुळ या ठिकाणी असलेली पीएससी असेल, कोतुळ विभागीय रुग्णालय असेल, या ठिकाणी असलेल्या सर्व शासकीय अधिकाऱ्यांशी, डॉक्टरांशी चर्चा करून त्या ठिकाणी येत असलेल्या अडचणींचा आढावा घेऊन माननीय तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, त्याचप्रमाणे खासदार साहेबांपर्यंत ही निवेदन पोहोचवण्याचं काम चालू आहे। आणि लोककल्याण चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने आज कोतुळ या ठिकाणी विभागीय रुग्णालयाला काही मास्क असेल, काही किट असतील, ग्लोव्ज असतील, अशा पद्धतीची मदत आम्ही करत आहोत। बेलापूर या ठिकाणी देखील सॅनिटायझरचं त्या ठिकाणी रुग्णालयामध्ये ड्रम वाटप केलेलं आहे। या ठिकाणी डॉक्टरांशी देखील चर्चा करत आहोत की आपल्याला या ठिकाणी काय गरज पडेल, त्या अनुषंगाने आम्ही काम करत आहोत। या ठिकाणी 50 बेडचं क्वारंटाईन सेंटर आहे। विभागाच्या दृष्टीनं 30 ते 35 गावं या रुग्णालयाला अटॅच आहेत, परंतु उपसरपंच सन्माननीय सुभाषजी गायकर आहेत, त्यांनी या ठिकाणी असलेल्या सर्वच परिसरातील नेत्यांना सुचवलं की सगळ्यांनी या ठिकाणी येऊन आपल्याला बेड देखील वाढवायचे आहेत। त्या दृष्टिकोनातून महाले साहेबांनी देखील पाऊल उचललं आणि आज देखील या ठिकाणी 10 ते 20 बेड या ठिकाणी वाढलेले आहेत। आणि विभागाला आम्ही या माध्यमातून सूचित करत आहोत की एकमेकास सहाय्य करो अवघे धरू सुपंत या उक्तीप्रमाणे आपण एकमेकांना मदत केली तरच कोरोना जाईल, आणि मदत करावी हीच विनंती करतो। धन्यवाद।